नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी. माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज मी सकाळी पहाटे दुटी असते त्यावेळेचं तुम्हाला रुटीन दाखवणार आहे. इथं मी पीठ मळून घेते आता. आता वाजलेले आहेत 5. आता पीठ मळून झालेलं आहे. आता भाजीची तयारी करते मी. आता मी महाद्या करणार आहे शेंगदाण्याचा. त्यामुळे कांदा कापून घेतलेला आहे भरपूर. कढई ठेवलेली तापत, तेल ठेवले त्याच्यावर तापत आता. आणि त्यात आता मोहरी, आता माझ्याकडे जेवढं साहित्य तेवढंच टाकणार आहे मी गडबडीत, जास्त काय नाही टाकणार. आता हा महाद्या म्हणजे काय तर शेंगदाण्याची भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी तुम्ही म्हणू शकता. आता मी ज्या भागात माझं माहेर आहे त्या भागात ह्याला महाद्या म्हणतात. तुम्ही मला सांगा की कुठल्या भागात महाद्या म्हणत असतील. हा कांदा चांगला आपण लाल करून घेऊया. कांदा पटकन लाल होण्यासाठी आपण मीठ टाकायचं कांद्यातच भाजताना, म्हणजे पटकन भाजला जातो कांदा. 5 ते 7 मिनटं लागतात ह्या भाजीला. त्याच्यामुळं ही सकाळची भाजीला काही नसलं की आपलं हे करून घ्यायचं. तर मी ते तवा पण तापत ठेवला आहे. चपात्या पण मी करून घेणार आहे. एका बाजूला चपात्या, एका बाजूला आपली भाजी. सकाळचं कसं पटपट उरकायचं असतं मला. अर्ध्या तासात स्वयंपाक करायचा असतो. त्याच्यामुळं बरोबर आवरून पहाटेच्या दुटीला जायचं म्हणजे लवकर जावं लागतं. त्यात हळद, चटणी, आपला कांदा लसूण मसाला घरातला तो टाकून घ्यायचा. आणि ह्याच्यात तुम्ही टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता हे पण टाकलं तरी चालतं. पण आता मी नाही टाकलं, मला आता वेळ नाही तेवढा. त्याच्यामुळे पटकन आपलं सिंपल भाजी. आता ह्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. आणि पाण्याला उकळी आली की नंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे मी. भाजीला काय नसलं की आपलं पटकन ही भाजी होते आपली. त्याच्यामुळे साधी सोपी भाजी करत मी चपात्या पण करत होते. सकाळचा जास्त वेळ नसतो त्याच्यामुळे पटकन कसं 5 वाजता कमीत कमी 6ला तरी घर सोडावं लागतं. त्याच्यामुळं भाजी आणि चपातीच फक्त करायची. एक भाजी आणि चपात्या. दुपारी काय घरी आपण येतो त्याच्यामुळं दुपारी संध्याकाळी स्वयंपाक. पण ज्या वेळेला दुपारची दुटी असते त्यावेळेला मला दोन्ही टायमांचा जास्त स्वयंपाक करून जावा लागतो. बघा आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकू पाण्याला उकळी आल्यावर. आणि पाणी जास्त नाही टाकायचं. आपल्याला जेवढी भाजी करायची ना त्याच्यानुसार अंदाजे थोडंसंच पाणी टाकायचं. नाही तर पातळ भाजी झाली की परत बरोबर नाही, ते आमटीसारखं होईल. त्याच्यामुळे पाणी थोडंच टाकायचं, जास्त पाणी नाही लागत ह्याला. शेंगदाण्याचं कूट जाडं टाकलं तरी चालेल, बारीक टाकलं तरी चालेल, पण चवीला खूप छान लागते. आता एका हातात मोबाईल असल्यामुळं मला कढई धरता येत नव्हती. चला तर मग आपली भाजी झाली. आता इकडं चपात्या पण झाल्यात, भाजी पण रेडी. आता आपण डबा भरून घेऊ. आत्ता सध्या तर माझा डबा भरते, मुलांचा डबा मुलं भरतात मग नंतर ना. तर मी चपातीन भाजी भरली डब्यात. आता माझं पण आवरून झालेलं आहे. आता मी निघाली. आत्ता 6:15 वाजले होते बघा. 6:10 झाले होते, 6:10. आता हे बघा वातावरण सकाळचं. महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांच्या पाया पडल्याशिवाय आपला दिवस जात नाही. चला तर आता मी आले खाली, गाडीवरती बसले. आता चालले दुटीला. ही बघा आपण घेतलेली गाडी. चला तर आता मी डेपोत आलेले, मशीन ही घेतले, गाडीत बसले. आता डेपोतच आहे अजून मी. आता डेपोतनं जायचं आहे बाहेर. चला तर मग तुम्हाला जर व्हिडिओ माझी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा डेपोतच आहे मी. चला तर मग श्री स्वामी समर्थ.